नमस्कार मित्रांनो, मी विकास साळुंखे. मित्रांनो, बरेच दिवस झालं व्हिडिओ टाकली नाही. आज इटीचं लसीकरण चाललं आहे शेळीला. प्रत्येक शेळीला 2 ml हे असं द्यायचं आहे. संध्याकाळच्या वातावरणात द्या. हे लस आहे. हे लसीकरण आत्ता करणं गरजेचं आहे. पावसाळ्यात रोगराई कमी होती शेळ्यांना. इटीची लस टोचून घेणं गरजेचं आहे. इंजेक्शन कसं द्यायचं हे तुम्हाला दाखवतो. कुठं द्यायचं? चमडीमध्ये द्यायचं. असं मासामध्ये, तेच की मांसामध्ये. अशा पद्धतीनं लस द्यायची. चोळायचं, काही अडचण नाही मित्रांनो. लसीकरण प्रत्येकाने करून घ्या. इटीची लस दिलेली फायदा आहे. मृत्यूचं प्रमाण कमी राहतं आणि गार वातावरणात लसीकरण करा. अशा पद्धतीनं लस द्यायची. मित्रांनो, असंच आणि बिटलच्या शेळ्या पिल्लं कोणाला पाहिजे असतील तरी आपल्या फार्मवरती मिळतात. माझा मोबाईल नंबर तर आहेच, 95-0-35-11-439. कोणाला काय माहिती पाहिजे असेल तरी फोन करा. नंबर परत एकदा सांगतो, 95-0-35-11-439. डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळेल माझा नंबर. कोणाला काय असेल शंका तरी विचारू शकता. नमस्कार मित्रांनो, बाय.